नमस्कार, मी साहस तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता मी आलो आहे PK बिर्याणीला. म्हणजे बऱ्याच दिवसांपासून चाललं होतं कुठेतरी छान बिर्याणी खायला जाऊयात. म्हणजे वीकमधून और 2 वीक्समधून एकदा तरी आम्ही बाहेर छान बिर्याणी खायला येतोच. पण आता बरेच दिवस झाले आलो नव्हतो. सो आत्ता आपण आलो आहे DP रोडच्या कर्वेनगरमधल्या PK बिर्याणी हाऊसला. तर बघूयात कशी आहे. आम्ही आलो होतो चिकन बिर्याणी खाण्याच्या हिशोबाने, पण इकडे यांचा मेन्यू पाहून एक चिकन थाळी घेतली आणि चिकन बिर्याणी. तर बघूयात कसं काय. एन्व्हायरमेंट तर छान आहे. काय झालं यांचं मागे चालू होतं, आता इकडे गर्दी दिसत नाही ना तुम्हाला, तर मागे त्यांचं चालू आहे. हा सेक्शन त्यांनी बंद केला होता, पण आवाज आणि सगळ्या गोष्टींसाठी मी त्यांना रिक्वेस्ट केली. मग त्यांनी हे अलाउ केलं आणि आपण इकडे बसलो. जेव्हाही बिर्याणी खायला जातो ना, बिर्याणी किंवा चिकन थाळी वगैरे, तर असं रिकामं ताट पाहिलं ना की अशी आतुरता अजून वाढायला लागते. आणि माझीच नाही, तुमची पण वाढतच असेल. म्हणजे असं होतं की कधी येतं आहे बाबा, किती वेळ. म्हणजे त्याच्या तेव्हाचे 5 मिनिट पण 30 मिनटासारखे वाटतात, असं असतं. फायनली बिर्याणी आली आहे आणि दिसण्यावरून आणि स्मेलवरून खतरनाक आहे. आता मी एन्जॉय करतो, तुम्ही मला पाहून एन्जॉय करा. फर्स्ट रूल आणि आता मस्तच बेस्ट. जेवढा स्मेल चांगला आहे ना, तेवढीच चवसुद्धा नाही. आपला कॅमेरामन स्मेलवरूनच त्याला कॅमेरा लावला, त्यामुळे उतावळी झाला आहे. सो पहिले त्यालाही खाऊ दे, मी थोडंसं खातो, मग तुमच्याशी बोलतो. या बिर्याणीसोबत ऑब्वियसली बिर्याणी येते, त्याच्यासोबत पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, कांदा आणि लिंबू, एवढं सगळं येतं आहे. सो आणि क्वांटिटी वाईज आहे जरा चांगली, छान आहे, मोठी क्वांटिटी आहे. आणि इकडे थाळीबरोबर भाकरी येते आहे, तांबडा रस्सा आहे, अंड्याची करी आहे, सुकं चिकन आहे, त्यानंतर पांढरा रस्सा, वाटीमध्ये तांबडा रस्सा आणि खिमा ना. आपली बिर्याणीची चव आणि बिर्याणीचा शोध हा कधी थांबतच नाही. आणि जेवढ्याही ठिकाणी आपण जातो त्या प्रत्येक ठिकाणी बिर्याणी वेगवेगळ्या चवीची असते, कारण प्रत्येकाची सेम नाही होऊ शकत. त्यामुळे प्रत्येकाच्या बिर्याणीला एक स्पेसिफिक आयडेंटिटी असते. तशी यांची आयडेंटिटी म्हणाल तर मसाला एकदम मस्त आहे आणि चव, राईस, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा या दोन्ही गोष्टी एकदम सोबर आहेत. आणि असं खूप लाऊड नाही आहे किंवा खूप लो पण नाही आहे, एकदम छान मस्त टेस्ट आहे, जी पुणेकरांना इतके वर्ष आवडते. पुणेकरांच्या हिशोबाने ही सर्वात बेस्ट टेस्ट आहे. पुण्यात एवढ्या बिर्याण्या खाल्ल्यात, पण घरच्या बिर्याणीमध्ये बरिस्ता असतो आणि असा जाणवला तो PKच्या बिर्याणीमध्ये. त्या बरिस्तामुळे खूप छान चव येते. आता बरिस्ता म्हणजे काय, जे स्वयंपाक करत नसेल त्या माझ्या सगळ्या व्ह्यूवर्ससाठी, की बरिस्ता म्हणजे कांदा आपण कट करतो ना, तो पातळ कांदा कट करून फ्राय केलेला, त्याला म्हणतात बरिस्ता. आणि त्याच्यामुळे खूप छान वेगळीच मस्तच चव येते.
आम्ही फर्स्ट टाईम पीके बिर्याणीला माझ्या 4 वर्षापूर्वी आलो असेल आणि इकडे आणलं होतं अक्षयने. खूप छान बिर्याणी म्हणून आम्ही आलो होतो आणि तेव्हाही टेस्ट केली होती. तेव्हाही ती उत्तम होती आणि आज पण तीच चव आहे आणि बेस्टच आहे. चिकन एकदम छान शिजलं आहे आणि यांचं चिकन आणि जो मसाला आहे ना तो सुद्धा तुम्ही खाल्ला ना तर खूप छान टेस्ट येते आणि राईससोबत तर भन्नाटच मस्त. म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी बिर्याणीसाठी एक्सप्लोअर केलं पण जेवढंही खाल्लं ना त्या सगळ्यात छान होत्या आणि त्यातल्या त्यात ही बेस्टच आहे. असं नाही होते की मसाल्याचं काही पदार्थ आता खाली येतो आहे किंवा काय होतं आहे असं काहीच नाही होतं. एकदम छान मस्त ब्लेंड आहे साईज. एक फुल प्लेट ही माझ्यासारख्या माणसाला फुल करू शकते एवढी क्वांटिटी आहे. सो जे माझ्या एवढं खातात त्यांनी इकडे आलात की एक फुल प्लेट ऑर्डर केली की होऊन जाईल. आमचं आता इथलं सगळं झालं आहे आणि रिव्ह्यू म्हणाल तर मी तुम्हाला सगळं सांगितलंच आहे. सो तुम्ही इकडे येऊ शकता आणि बिर्याणीचा आस्वाद घेऊ शकता. सो जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, पुण्यामध्ये अजून कुठे कुठे छान छान बिर्याणीज आहेत हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आपण नक्की जाऊन तिकडे व्हिडिओ करूया. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हां, मी रील्स करतो इन्स्टाला, सो फॉलो करा. इकडे ID देतो, फॉलो करा. बाय.